नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि माझ्याकडे काय आहे? तेलाची बाटली. तर ही एक बाटली आहे, पण इथे असंख्य बाटल्या दिसतात. त्याच्यामध्ये तिळाचं तेल आहे, त्याच्यानंतर शेंगदाण्याचं तेल आहे, बदामाचं तेल आहे, मोहरीचं तेल आहे, त्याच्यानंतर सनफ्लॉवर ऑइल आहे. अशी वेगवेगळ्या प्रकारची तेलं आहेत. आणि हा उद्योग जो आहे हा सुरू केलेला आहे शारदा राऊत यांनी, या पुण्याच्या आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की हा जो प्लॅटफॉर्म आहे मास्टर रेसिपीचा, रविवारच्या दिवशी अशा नवउद्योजकांना आपण उपलब्ध करून देतो ज्यांचा स्टार्टअप काहीतरी आहे. आणि माऊली लाकडीघाणा याच्या अंतर्गत त्यांनी ही तेलं काढली आहेत. सोशल मीडियावर उपलब्ध आहे, कुठेही तुम्ही यांची मागणी करू शकता. पण याची एक खासियत अशी आहे की लाकडी आणि लोखंडी दोन्ही घाणे वापरून ही तेलं तयार केली आहेत. याशिवाय जर तुम्हाला कुठलं तेल हवं असेल तर ही मंडळी तुम्हाला बनवून देतील. आणि हे तेल तुमच्या तर उपयोगाचं आहे, पण माझ्याही उपयोगाचं आहे. आणि त्यासाठी आज मी एक पदार्थ बनवणार आहे, हे तेल वापरून, शेंगदाण्याचं तेल वापरून. त्याचं नाव आहे धोंड. आता ही धोंड जी असतात ही अधिकाच्या महिन्यात बनवतात, जावयाला वाण देतात, 33 धोंड देतात. मला तर मिळाली नाही अजून. मी आता सासूबाईंना म्हणून कुठं आहे धोंड माझी. पण तुमची धोंड इथे आहेत, खास वैदर्भीय पद्धतीची धोंड. तुम्ही अनेक पद्धतीने पाहिले असेल, पण आमच्या इथली पद्धत थोडी वेगळी आहे. कुठली बघा. आणि हे पुरण आपण तयार करून घेतलं आहे आधीच. पुरण बरेचदा मी तुम्हाला दाखवलं आहे, तरी एकदा तुम्हाला पुन्हा दाखवतो. साधारण 2 वाट्या चण्याची डाळ आपण भिजत ठेवली होती. आणि ही भिजवायला 1.5 ते 2 तास ह्याला भिजत ठेवलं होतं आपण. आणि त्यामध्ये जेवढी डाळ तेवढंच पाणी आपण घालतो आहे. जेवढी डाळ तेवढं पाणी, आणि अर्धी वाटी जास्त. पुरण शिजत असतानाच यामध्ये थोडीशी हळद घालायची. आता याला आपण झाकून ठेवू. डाळ शिजवताना नेहमी हा फेस वर येतो, तर एकदा थोडं उघडून घ्यायचं आणि गॅस कमी करायचा. आता ही डाळ साधारण होत आली. ही बोटचेपी व्हायला हवी, म्हणजेच अशी घेतल्यानंतर ही अशी क्रश व्हायला हवी. हिला आपण काढून थंड करू. किंवा या पद्धतीने असं सरळ चाळणीमध्ये ओतून घ्यायचं. या डाळीला आपण थोडं थंड करू आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. साधारण हे असं बारीक करून घ्यायचं. आणि नंतर ही वाटलेली डाळ आणि जेवढी डाळ तेवढी साखर, किंवा साखर आणि गूळ एकत्र हवं असेल तर, किंवा नुसतं गूळ याचं सुद्धा करू शकता. आपण साखर आणि गूळ एकत्र करू. साखर, अर्धी साखर आणि अर्धा गूळ आपण यात घालू. आता ह्याला गूळ आणि साखर वितळेस्तोवर पुन्हा आपण शिजवून घेऊ. गूळ आणि साखर वितळल्यानंतर यामध्ये साधारण अर्धा चमचा तूप घालायचं, जेणेकरून पुरण जे आहे ते पोळीबरोबर पसरताना व्यवस्थित पसरल्या जाईल. यामध्ये आपण टाकू आता वेलची पावडर आणि जायफळ. गॅस बंद केला आपण आणि याला आपण छान थंड करू. आणि या पुरणाचे गोळे आपण तयार करून घेऊ. आणि ते असे ओबडधोबडच पाहिजे, असे खूप अगदी गोल वगैरे नको. धोंड्यासारखं. त्यामध्ये 1 चिमूटभर मीठ. साधारण भज्याच्या पिठासारखं घट्ट हे भिजवायचं आहे. आणि नंतर एक या पिठात घालायचा.
तर अशा पद्धतीने आपली धोंड फळं तयार झाली. आत्ता ही जी फळं आम्ही केली स्पेशली विदर्भातली टिपिकल आहेत की ज्यामध्ये चण्याच्या डाळीचं पुरण आहे. पण काही ठिकाणी काय असं की सुकं खोबरं, काजू, किसमिस, बेदाणे, त्यानंतर काही लोक खवा घालतात आणि मग पोळी लाटून त्यामध्ये भरून त्याला चपटा आकार देऊन त्याला स्टीम करतात आणि स्टीम केल्यानंतर तळतात किंवा काही लोक नुसते स्टीम करून तुपाबरोबर खातात. सगळ्यांच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, पण शेवटी अधिकाचा महिना आहे आणि या अधिकाच्या महिन्यामध्ये हे 33 फळं किंवा 33 अनरसे करून जावयाला देतात. आणि दुसरी गोष्ट की जेव्हा अधिकाचा महिना हा साधारण 3-4 वर्षांनी येतो तर त्यावेळी जावयांचा मान एक वेगळा असतो. अशी गंमत आहे सगळी. अधिकाचा महिना जेव्हा लागतो तेव्हा दिवाळीसुद्धा उशिरा येते. असे हे सगळे आपले सण वार चाली रीती त्यानुसार ही धोंडफळं किंवा अजून वेगवेगळे प्रकार आपण तयार करतो. आणि तयार करताना या तेलाला विसरू नका. माऊली घाणीचं तेल म्हणजे लाकडी घाणी किंवा लोखंडाची घाणी आणि या तेलाबरोबरच आता माऊली उद्योग जो आहे तो थोडा अजून मोठा होत आहे. धोंडफळाबरोबर तुम्ही काहीतरी जावयाला तिखट खाऊ घालाल ना, तर त्या तिखटपणासाठी माऊली उद्योग आता छान हातकुटायचे मसाले घेऊन येतो आहे. तर आपण बघूत कुठले मसाले येत आहेत, कुठले आपल्याला आवडत आहेत. आणि यासाठी सगळ्यात अधिक एक काम करावं लागेल ते म्हणजे पाहत राहा मास्टर रेसिपीज. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.